हसास, बरे हसास ना, बरेच राहावा. गावात पाऊस बिऊस पडता की नाही? तर खाली कमेंट करून सांगा. कारण आमच्या कणकवलीत तर वाईच पाऊस पडान गेलो, अशी म्हणतात. त्याच्यामुळे थोडीशी काय म्हणतात ते जाऊ दे माझ्या नवऱ्याचा आवड. गावात पाऊस पडला तर हय खूप गरम होता. काय हां, आहे का? वादळ असतं. पण येतं हां. हं. चला, आता आपण आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. आजचा आपला परब किचन आणि परब किचन मधली झक्कास अशी रेसिपी. आज वहिनीने गावच्या जनता भाजीची रेसिपी. अरे बापरे! जाऊ नको, जाऊ नको. जनता भाजीची म्हणजे काय फणसाची आम्ही भाजी नाही करणार, कुयरीची भाजी नाही करणार, काय नाही. आज वेगळी रेसिपी. थांबा जरा आणि लगेच डबल टॅप करा स्क्रीनवर. तुमका आवडतली. असं वहिनीने ते खास असा सरप्राईज देण्यासाठी ती रेसिपी करूची काय ठरवल्या ना, तर चला आता आपण डायरेक्ट ती रेसिपी वाईज खूप मोठी आहे हां, त्याच्यामुळे हं. आमची बडबड सुद्धा वाईज जास्त वाटतली. तरी आम्ही कमीत कमी बोलायचा प्रयत्न करतो बडबड आणि कमी करतलं आणि काम जास्त करतलं आजच्या रेसिपीत. कारण कामच जास्त आहे. फक्त संपायची नाही. कुकरमध्ये लाजते वेळी थोडी बडबड तुमच्याशी येतली. तशी बऱ्याच जणांनी बोलले होते, की आमका ही दाखवा. तिचं जस्ट आताच फोन येऊन गेलो, "कधी चालू करताय स्नेहा?" तर आता कर्तव्यच नाही तर वैताग आणखी आणखीन. आता हे बघा, ह्या पूर्ण एवढं साहित्य घेतलं. आपल्याकडे असतील तेवढे खडे मसाले घेवा, आवडतात तेवढे घेवा आणि आपण ही आज करतो फणसाची बिर्याणी. त्यासाठी तांदूळ भिजत घातलेले आहोत. हे बघा, बासमती तांदूळ घेतलेले आहेत. गावी खय गावता हो बासमती. पण आणा हो, एक दिवस आणा. आपल्या पोटाचे चोचले आपण नाही पूर्ण करणार तर कोण करणार? आणि ह्यो आपला हा फणस. तो बघा, कच्चो फणस घ्यावा, चुकान-माकान घेशाल बरको-बिरको आणि पिकलेलो. मग झाली ती बिर्याणीची थयच्या थय ही. असा बोलणं आवडत असत तर स्क्रीनवर लगेच डबल टॅप करा. त्याच्यानंतर कांदे किती कापलं सर्व 2 मोठे. दोन कांदे मोठे कांदे. बिर्याणी म्हटली ना, की बिर्याणी कांदे जरा जास्त लागतात. हां, माका तरी जास्त लागतात. तुमका नाही लागतात की लागतात, नाही? बरिस्त्याक हां. लागतात. परत फोडण्याक लागतात. कोण आता बरिस्तो कोकणी माणसं, मालवणी माणसं बरिस्ता घालतात. पण बिर्याणीत बरिस्ता ह्यो होयोच. त्याच्यानंतर आपले खडे मसाले पण व्हयेत. ज्या गोष्टीत ज्या वया त्या वया घालूकच वया. आज बघा सगळ्यात जास्त काय आवडतं माहिती हे फणसाचे तुकडे जे बघून, हे तसे मी ऑनलाईन मागवले. आज बायच मी चिट्टिंग केलंय. कारण काय माहितीये हे आपले जे फणस आपण विकत आणून जातो ना, तर ते गाडीवरचे जे फणस गावतात ना, ते लोकं असे साफ करून देत नाही. त्याच्यामुळे मी म्हटलं आज जरा वाईस शॉर्टकट हे सगळं घालू आहे हां. ह्या सगळ्या काही काढूसाठी नाही. नाही, आता मी नाही. चुकून तो तुमका कांद्याच्या दाखवलंय. बरिस्त्यासारखंच दिसतो हां. तो घातलं हे की. हे सगळं घालूया. पण ह्याचे जे हां. फोडी आहेत ना, ते मोठे हं. बिर्याणीसारखे आपण चिकन बिर्याणी करताना कसे फोडिये मोठे ठेवूये, तसेच या फणसाचे पण फोडिये मोठे-मोठेच ठेवले बघा ह्याच्या सकट. ही पाव सुद्धा त्यांनी घातलेली. बरं झालं मी बघलं. हे ऑनलाईन मागवलेलं आता ही पाव मी काढून टाकते. असेच होते कापलेले. हो, हो. मस्त. छान वाटतात की नाही? हं. त्यांका मी खाली स्पेशल मेसेज लिहिलेले, की आज आम्ही फणस बिर्याणी करतो तर जे फणस पाठवायचं ना कापून तो तसंच पाठवा. जस्ट बघा, जोकिंग हातात डीक नाही, पीक नाही. आता हे काय गळत ठेवते पाण्यातून. एवढेच तर मग आपले असतात फोडिये ह्याचे, तेवढेच करायचे मोठे-मोठे. असलो दारात, तसं होतं आमच्या दारात, पण लय वर अहो, हात पोचा नाही, माझे पण नाही. आपण जो इंटरव्ह्यू केला ते त्याच हां, फणसाच्या झाडाच्या समोर तर केलं. तुम्ही थय बघितलात की नाही तो सांगा? हां, थय स्पेशल इंटरव्ह्यू. त्याच्यामध्ये वहिनीने ना एवढी चिटिंग केल्यानी 2-4 प्रश्नांची उत्तरच देऊक नाही माहितीये. पण ते त्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी काय सांगलेली माहितीये, की मी आता सस्पेन्स ठेवते. दुसऱ्या सीरीज नाही तर लोकं बघू घेऊची नाही. पहिल्याच सीरीजमध्ये सगळा जर ओपन केला चीटिंगचो तर. प्रश्न नाही हा. तो विषय वळता खयच्या खय. आता हय फणसाच्या भाजीवरनं तो जाता. मग काय हा, बरोबर आहे त्याचा पण, की वळण जात आता भाषिक खयच्या खय. आता आपण फणसाच्या भाजीवरनं फणसाच्या झाडाखाली गेलो की नाही. मग त्या फणसाच्या झाडाखालना आता हे पण घेऊ काय गो? नको, नको. ते गोटी गोटी घे. नको घेऊया जाऊ ना दे. काजू सारखे वाटतले. हां, घेवा. मग मस्त काय दिसतले बिर्याणी. काजू सारखे वाटतले. हं. आता एवढे दिल्याने होत. खाऊन मातायचा, टाकान नाही मातायचा. पण तुमका पण हे फणस कापण्याची स्टाईल कशी वाटली? मस्त मोठोच्या मोठो असेच तर मोठं. तुकडे असतात आणि हां. बरा हातीक डीक नाही पीक नाही. आपण आपलं दारातलं असत तर ठीक आहे. नंतर मोठी रेसिपी होतली ना हो. हां. म्हणून म्हटलं तुकडेच असलेले बरे. पाणी नको आम्हाला. चांगला पाणी होता. हो, असेच तुम्ही हे करणार आहात का? उकडवून घेणार आहे उकडून पाण्यात? घेऊ की आधी तळून घेऊ? तळून घेते आणि मग हं. टाकते. असा करते. ह्याच्यातच
तळून घेऊया आणि ह्याच्यातच आपण, कारण बिर्याणीचं घाट घातलं तर आपली भांडी भरपूर भरतात. आता ह्याच्याबरोबर हे साहित्य दाखवताना हळू-हळू तुम्हाला दाखवते हे सगळं साहित्य आम्ही हां. कित्याक घेतला आता. पण हे बघा ही जी गोष्ट आम्ही केली आहे ती तुमका सांगतोय. हे आपण मोठी एक वाटी म्हणजे हे 1 पेलो तांदूळ घेतल्यात. हे बघा हे बिर्याणीचे जुने तांदूळ आहेत. ते आपण ना त्यांका कमीत कमी अर्धो तास तरी भिजत ठेवणं खूप गरजेचं हा. जर तुम्ही ते तांदूळ नाही भिजत ठेवलात ना, तर ते बिर्याणी होऊची नाही म्हणजे सुटसुटीत होऊची नाही. त्याच्यामुळे. आता ह्यो ना हय मी तळतय आधी आणि मग थंय काय करतले, जेका हेका मी फोडणी घालतले तोपर्यंत आपण ते तांदूळ पण शिजून घेतलेलो. कारण रेसिपी भरपूर मोठी हा. त्यामुळे तुमका काय पद्धत असा ती आता आमका करता करता तुम्ही पण सांगा. बिर्याणीची सगळ्यांचे वेगवेगळे पद्धती असतात. जशी सीमारेषा बदलात तशी. तरी पण आम्ही झटपट दाखवतोय, की पटापट तुम्ही कशी करू शकता. घरगुती आपली बिर्याणी हां, हां. फणसाची. कोणी-कोणी खाल्ली आहे की नाही सांगा? तुम्ही खाल्ल्यात कधी? मी तर खाल्लंय नाही, पण ऐकान होते. कारण फणस जास्ती करून मी सांगले ना, फणसाची पोळी म्हणा, भाजी म्हणा, मी त्या ह्याच्यातच सांगितलं. आमच्या घरात व्हायची नाही. आमच्या बाबांका गॅसचा भरपूर प्रॉब्लेम होतो आणि आता हय सुद्धा मी करू बघत नाही. माझ्या नवऱ्याक आवडत नाही. त्यांका सतत गॅस आणि तोंड येणं असतं. खरा तर खरा सांगले. त्यांनी काय होता माका पण आवडता, पण एका माणसामुळे मग त्याका वेगळा करा. एक तर गृहिणी आधीच असतात कंटाळलेले. आपण ह्याच्यात ॲडजस्ट करतो. हे एक आपल्याकडे सवय असते बघा. चल बाबा ती लोकं ती भाजी खातायत ना, त्याच भाजीत आपण खाऊया. नाही उरली तर लोणच्याबरोबर पण चपाती खाऊची. तयारी. हां. तेवढी ॲडजस्टमेंट सगळ्या गृहिणीत असते. आज आपल्या परब किचनमध्ये आज तारीख काय आहे गो? 10 10 मे. तारीख आणि अरे, आज आज हा सगळ्यात मोठा दिवस आज मदर्स डे. आता गृहिणी बाजूक रवाने. आईची तयारी सांगा. मदर्स डे. हां. मदर्स डे. आज आईची आठवण भरपूर इली. हं. ते म्हणतात ना, कसल्याही अपेक्षा न ठेवता प्रेम जी व्यक्ती करते ना, ती म्हणजे आपली आई. त्याच्यात पाणी होतं म्हणून ना? हो. वाह! काय आवाज दिला. सगळे जातले. सगळेच जातले. हं. पण ते उडतात ना, म्हणून त्यांका आधी पाणी उड बारीक करते गॅस. हे पाणी आता. नाही, नाही. बाजूचं कापून देतो. होय, होय. भीक लागते. वाळायचा हां. बाकी घ्या. हं. वर्ष अरे रे! हां, गेलो, नीट गेलो. बसलो ना. ते वजनात बसावंय ना म्हणून ते असे हं. करतात. तरी पाव किलो ना? होय, होय. 300 ग्राम पाव किलोच्या पण हां. वर हा. आता ते पाव निघाल्यावर आता पाव किलो रवली पडेल. तिथे मी ना पाणी ठेवते हा बिर्याणीसाठी तापत. हं. कारण परत ते तांदूळ ना शिजन थंड होऊये. तो पण भात शिजून घेऊ पोया 75% त्या जाळणा पण काढलाय मी. मका असं वाटतं आपली रेसिपी अडकली आहे. जरा कन्फर्म करा. नाही, नाही. माझाच मोबाईल अडकला. मी बारीक केलं होतं गॅस. नाही, नाही. रेसिपी अशी नाही, फिरत नाही. होती. आता सांगते पाणी उडत होता म्हणून बारीक केलेलं आहे. आता मी मोठी केलंय आणि हे चांगले फ्राय करून घ्यायचे. आज हा 10 मे आणि खास हा मदर्स डे. तर आपल्यासारख्या सगळ्या गृहिणींना, आईंना, काकींना, मामींना सगळ्यांना आमच्याकडून हॅपी मदर्स डे. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता मी बोलणारच होते मराठीत बोला. जागतिक मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा. इंटरनॅशनल मदर्स डे. तो फणसाचा कलर अजून उजाळलो. हो. जसं तो तेलात गेलो तसं. आता ह्याच्यात डब्यातच काढा. भांडी जास्त परत घासूक लागायची नाही. किती पाणी होतं तर बघा. त्या रेषेत जाऊन बसलेला. अजून सरसरता.
इंटरेस्ट नाही वाटत. अरे खाली पडलेलं ते. तुला वर करूया. आता ह्या पाण्यामध्ये आपणास ते खडे मसाले घालायचे आहेत ना? तेजपत्ता हम्म. आधी कड येऊ दे. परत येऊ आता हे हे या तो धागवा धागव का कवर आपोआप बाहेर येला हे बघा. गोटीचा. ती चाळण ह्याच्यावर ठेव म्हणजे तुका भात गाळूक कावा. हम्म. मी हे फोडी ह्याच्यात काढली कारण ह्याच्यातच आपल्या फोडणीत घालूच्या. आजचं तुमचं काय बेत होतो? आज मदर्स डे सुद्धा हा आणि व्हेज नॉन व्हेज आईसाठी कोणी कोणी कुठल्या कुठल्या मुलींनी काही रेसिपी केली असेल आणि असा बघू गेला तर आमच्या दोघांची पण आई नाही आहे. पण मी या माझ्या ताईसाठी स्टेटस ठेवलाय कारण आई नसली तरी ताई मोठी ताई तर वहिनीच्या बहिणी वहिनी तर स्वतः मोठी बहीण आहे त्याच्यामुळे त्यांच्या छोट्या सगळ्या बहिणी माझ्या बहिणीने लिहिलं मला खास पाठवलं सकाळी पण तिने फोन केला माझं कन्यादान करणाऱ्या माझ्या आईला मोठ्या ताईला सगळ्यात मदर्स डे तिने केलं मला. पण मला त्यावेळेला सुचे ना की तिला मी काय देऊ रिप्लाय. मी हातच जोडले. काय पण आहे ना मोठी बहिणी ताईच्या जागीच असते तर तुमच्या सगळ्या चारही बहिणींसाठी तुम्ही आईच आहात ना. हे बघा मस्त आपले आता कलर बदललो आणि आकाशले ना सरोज गो सरोज हा आकाशले ना. होय होय झाले झाले बरोबर. आज आपण बनवतोय फणस बिर्याणी. आज वहिनी कशासाठी खास अशी फणस बिर्याणी बनवते तर सरप्राईज देण्यासाठी की आता बघा योग लागलोय ना. आपण कधी कधी चिकन नाही खात ना तर चिकनच्या जागी जे व्हेज खातात त्यांना नेहमीच व्हेज भाज्या घालून बिर्याणी बनवून दिली जातात. तर ह्यो एक ऑप्शन आहे म्हणजे एक पर्याय आहे. तुम्ही कधीतरी जर जे म्हणजे जे व्हेज नॉनव्हेज नाही खातात ना त्यांच्यासाठी ही फणसाची बिर्याणी. आणि खरंच ह्यो कापो फणस हा कारण ह्याचा जो सुगंध येलो ना तो मला असं वाटतं ह्यो कापो फणसाचा माका ते घराची रेसिपी आपण केलेलं बघ चिप्स हा त्याचा तसा आठवला माका. ती पाहिजे असेल तर जाऊन आपण परब किचन मध्ये असा ती बघून घेवा. थोडस लागलेलो आता एवढा चालता एवढा कोण आता ह्या करणार नाही तर ह्याच्यात परत तेल घालून घेते मी. ह्यो मी काढून घेतलंय बघा. चवीला कशी लागते काय? आपली ही फणसाची बिर्याणी आहे ना ती सेम चिकन बिर्याणी पेक्षा पण भारी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मी खाल्लेली आहे मी ट्राय नाही केली आहे. आजच आपण पहिल्यांदा ट्राय करतोय परब किचन मध्ये. परब किचन मध्ये पहिल्यांदा ट्राय करतोय पण अशी आपण एरवी ट्राय केलेली आहे. म्हणजे गावी गेलेलो ना तेव्हा दोनदा तीनदा आपण ही फणसाची बिर्याणी खाल्लेली आहे. एकदा हॉटेलमध्ये पण खाल्लेली आहे. खूप छान लागते. मका या लावून दे. हा त्याका पण लागतं. आता आपण इथे लसूण घेतले आता जास्त लसूण घ्यायचे. हे बघा 15-16 फोडी तरी आहात लसूणचे बारीक आहात मीडियम साईजचे. जर मोठे असतील ना तर कमी घ्या. त्याच्यानंतर आपला हे अर्धा इंच आला 2 हिरव्या मिरच्या तुमच्या तिखटानुसार आणि त्याच्यानंतर आपली ही कोथिंबीर. तर ह्या आपण करतो हिरव्या वाटण ह्या आपण ना मॅरिनेट करतो जसं आपण चिकनला करतो ना तसंच. माका ना बिर्याणी म्हटली का फक्त डोळ्यासमोर चिकन नाही तर मटण येतं. पण आता तुमच्या डोळ्यासमोर ही बिर्याणी खाल्ल्यानंतर नक्की यो कच्चो फणस येता की नाही तसं बघा. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. पाण्यात कड इलो. हो इलो असतो त्याच्यात मीठ घालूया आणि मी कधी पण ना हे बघा असं जेव्हा लावतंय ना या हिरवा हा तेव्हा दरदरीतच लावते. असं जास्त असं फाईन पेस्ट नाही करणार कारण दरदरीतची मजा ना खूप वेगळी असतात. वहिनी काय करतात तुम्ही पण असंच करतात काय फाईन पेस्ट करतात? त्याका जर लावचा असा तर थोडासा पातळ प्लेन नाही ह्याने असं लावलं ना की चारही बाजूला ह्याचा जो फ्लेवर असतो ना तो उतरतो बघा. स्पेशली लसणाचा.
तशी ना फणसाची बिर्याणी करण्याचा अजून एक दुसरा प्रकार पण हा. असे जे कच्चे फणस होते ना, जसं आपण चिकन अर्धा तास मॅरिनेट करतो ना, तसं फणसात पण मॅरिनेट अर्धा पाऊण तास करून ठेवला ना आणि नंतर ते फोडणीला घातलं. मग ते नरम पडतं बघ मॅरिनेट आलं झालं. लसूण त्या वाटून दिल्या ना, मिरची कोथिंबीर ते मी घातलंय. आता हा बिर्याणी मसाला आहे ना गो. होय, त्याच्यात सगळं असतं. खडे मसाले सगळे असतात. हा त्याची दरदरीत अशी पावडर असतात. तेजपत्त्याची पानं पण बारीक बारीक असतात. त्याच्यानंतर 1 चमचा घातलाय मी. होय. आता आता ह्यात हे बघा, हे मसाले रवलेले हळद-बिळद हा. आपण वाईज घालूया. थोडा पाव वाटी अर्धा वाटी दही घातलाय, हळद. हां, पाव चमचो हळद. त्याच्यानंतर आपल्याला जेवण खरंच सांगते मालवणी मसाल्याशिवाय ना चव नाही. त्याच्यामुळे मालवणी मसाला आणि ह्यो वायचो चिकन मसालो फ्लेवरसाठी आणि वाय असो गरम मसालो. ह्या सगळ्या आता आपण लावून गरम मसाला वायच कित्या घातल्यान सांगा बघू. लगेच कमेंट करून सांगा वायच तुम्ही कित्या. सांगा. हां, तुम्हीच सांगा आता. वायचंच मी या किती घातलंय. आता जास्त मी ह्या किती हातीनच कोलसवते. मीठ घातलात का? घालते. हां, मीठ वाय थोडा घालूया. थोडा. हां, बस. हे बघा मीठ वगैरे दही आला लसूणची पेस्ट गरम होतो फोडे या लागतला बराच हे का पण बघा कोण फरक ओळखूच शकत नाही. चिकनचे पीस की आपल्या कच्च्या फणसाचे. पण ह्या कच्च्या फणसाच्या बिर्याणीसाठी ना असेच मोठे-मोठे फोडी होय हां. होय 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 तरच मजा. आता पाण्यात ना उकळी इली हां, ह्याच्यामध्ये मी मीठ घालून घेते हां. उकळी येत इली. आता आपण ही झटपट करतो ना आता गरम ह्याच्यात लावला ना तर काय होता लवकर होईल म्हणजे लवकर काय होईल मराठीत तुम्ही सांगा आता कमेंट करून. आज आपण करतोय फणसाची चटपटीत अशी बिर्याणी. आम्ही तर खाल्ली हां. तुम्ही खाल्लात की नाही ते सांगा. कोकणामधली स्पेशल हां ही बिर्याणी. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे खडे मसाले काढून घेतले ना, ते घालूया. म्हणजे 2-4 आपले काळ्या मिरी बाकीचे फोडणे ठेव. हां, 2 थोडा आपण लवंगा, त्याच्यानंतर जिरा थोडासा जिरा, एक तेजपत्ता पण टाक. आणि ह्यो तेजपत्ता आणि हे दालचिनी थोडीशी. बाकी जे मी ठेवलंय ना, जास्त पण गरम मसाले नको कारण आपण ह्यो बिर्याणीचा मसालो घेतलेलो असा. हे सगळं आपण आता हे आता काय करूया माहितीये फुल गॅसवर याका उकळी येऊ दे या पाण्यात. आपण आता या बंद करून घेऊया. मी स्टीलचा गॅस ह्याच्यासाठी स्टीलचा टोप ह्याच्यासाठीच घेतलाय. कारण स्टीलमध्ये ना पटकन उकळी येतं आणि आपलो जो गॅस आहे ना तो कमी लागतो ना म्हणून स्टीलच्या भांड्याचा वापर केला. हे तुम्ही गॅस बंद केलाय का? होय होय बंद हां, केलं. मला वाटलं चुकून झालं की नाही, काय नाही. माझी बटणं उलटी आहेत ना त्याच्यामुळे. हे बघा लाईटर आता लाव. इथे. कारण हे मॅग्नेट करायचं होतं ना. हां. तरी आपण मॅरिनेट 5 ठेवल्याबरोबर मिनिटं तरी कमीत कमी 5-10 गरम मिनिटं. आहे ना म्हणून हां. मी पटकन लावलं बघा ते गेलंय भुतूर गेला ह्या बघा हं. हे बघा एकदम दिसता गरम गरम एका लावलात ना तर पटकन होय तुमका जावचा खय आणि करून जावच्या येऊन रेमटवच्या तर असा पटकन करा. लग्नात. बरोबर आताची काय होता घरोघरी बिर्याणी होता सकाळी लग्नाचं जेवण रात्री येऊन भात असं अंडा साधं. बिर्याणी, हा. चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, कारण लग्न हमखास रविवारची असतं. साधा व्हेज बिर्याणी. नाही हो आजकाल तर मी आता ना आता शुक्रवार, या वर्षी गुरुवार तर लयच लग्न झाली होती. मधल्या वारात झाली आहेत. रविवारची नाही, शनिवारची पण आहे. साखरपुडो, लग्न. ह्या वर्षी मी मजा केली हां. लग्न आणि साखरपुड्याची. तुम्ही केलात की नाही? आता हे बघा एका उकळी इली हां पाण्यात. मी तेजपत्ता घालून घेतलाय. अरे हे भाजी पण होऊ होईया त्याशिवाय ते पण होऊ होया आणि भाजी पण होऊ होई. लाईव्ह रेसिपी हा पटकन होऊ होईया. आता याच्यात मी भात घालून घेऊ. हा कडा उकळी ना. हां आलं. मी तोच कुकर वापरलाय आणि थोडासा टोमॅटो आणि थोडासा कांदा बारीक करते गॅस मी ढवळते तोपर्यंत तुम्ही तिथे भात वैरून घे. तांदूळ भात नाही तांदूळ. आता हे जे तांदळातलं पाणी होतं ना ते मी काढून घेतलं, गाळून घेतलं. गॅस बारीक केलाय बाबा नाहीतर हे सगळं उडावत आला आपल्या अंगावर. बघा जसे तांदूळ गेले ना तसं पाण्याचं टेम्परेचर बघा कमी झालं. म्हणजे उकळी ये होती ती बंद झाली आणि आता पाण्याचं आपण थर वाढलो. हां. आता ह्याच्यावर आपण नको बाबा नाहीतर सगळा बाहेर येईल. झाकण नको ठेवू का आता. एक चमचो फिरव आणि त्यातच भुतूर ठेव आणि अर्धा ठेव झाकण.
कारण तांदळाचं भरपूर ते थंड झालंय ना, पटकन होईल. धर चमचो फिरव. तसं स्टीलचं टोप हा, त्याला काही खाली लागायचं नाही तरी पण असं. ह्याच्यात मी वाईट मीठ घातलेलं आहे हा पाण्यात आणि मीठ, खडे मसाले. खडे मसाले थोडे जेवढे थोडे तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही खडे मसाले वापरू शकता. आवडीनुसार आणि जेवढे हत तेवढे हा असतील ते, नसतील तरी चालतील. तुमच्या बिर्याणीच्या मसाल्यात असतात. ह्यात चमचो ठेव, भुतूर चमचो ठेव. हे बघा असा केला ना तर कड पण येईल आणि ओतून पण जाणार नाही. फक्त लक्ष ठेवा, नाही तर म्हणशाल ओतून नाही जाणार असं नाही. मग मसाले दे सर्व. खडे मसाले वय ना. हा नाही खडे मसाले नको, ते नंतर घालणार. लाल वगैरे मसाले होते हे मग घे. खडे मसाले. थोडस गरम मसालो, किंचितशी हळद. आज आपण करतोय लाईव्ह फणस बिर्याणी, पण आपण स्पेशली आपल्या आईसाठीच करूया. आज मदर्स डे आहे ना, बाकी दुसऱ्या कोणासाठी कशाला करा. आहे मालवणीत आहे. आपल्या मालवणी मसाल्याचा रंग बघा किती सुरेख आलाय आणि त्याचा जो सुगंध येतो ना तेलात गेल्यानंतर. दही टाकलंय मी 2 चमचे उरलेला, अर्धा होता तर मी एका लावलेले. फणसाच्या कच्च्या फणसात मॅरिनेट करून. आज आम्ही करतोय कच्च्या फणसाची बिर्याणी. तुम्ही फरक ओळखायचाच नाही, एवढी छान लागतं माहितीये. खरंच सांगते, चवीक तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आवर्जून कच्चं फणस आणा. आता सध्या ना सगळी गावी गेली आणि ना सगळी स्टेटस टाकतो, काजूचे, फणसाचे, आंब्याचे, करवंदाचे, जांभळाचे. मी बोलले बाबा हे काय आज बाबा, पण अशी म्हणजे कोकण बोलायचा की ये या ये या, सुख शांती समाधान काय तर असा गावा गे या या. आता एका मीठ वगैरे आपण सगळा लावून घेतलेला. ही आता हय भाजी आपण शिजून घ्यायची. तसं कच्चं फणस पटकन शिजता, एक शिट्टी तो शिजतो. आणि तसं आपण तळलो पण आहे ना. हा, नाही तर जास्त दिली ना शिट्टी तर त्याचा मेण होता, मग ती मजा नाही यायची. थोडासा घालू काय पाणी? हो वायच घाला, जास्त पण पाणी झालं ना नाही शिजतले. तरी पण आपला घातलेला बरा. हा, थोडासा वायच घाला नावापुरती. तो टबो आपलं हसून. आता फक्त एकच शिट्टी करूया आपण, कारण आपण तळून घेतले. जर तुम्ही नुसते मॅरिनेट केलात ना तर एक शिट्टीची 2 शिट्टी करा. हे घ्या. तुमच्या फणसावर अगदीच एकदम मोठं दून असात मोठो तर त्याका तुमका 3 शिट्टे करूचे लागतले, कारण तो फणस जास्त वायच कोवळो असतात ना कुयरी तर ती लगेच शिजतात. काय माहिती काय स्वयंपाकाचे काय काय गोष्टी ना वहिनी अंदाजपंचे नसतात, तुमच्या अनुभवानुसार नवीन जुन्यावर पण असतात. हा, आणि असा काय नाही, एक एकदा तर शिजणार पण नाही. चिकनचा पण असाच होता. एवढं चिकन जून निघता ना की बाबा ते चिकन शिजतच नाही आणि मग मजा पण येत नाही खाऊची. आता तो कांदा तळून घेऊ पहिला. तुझी काईल घेऊया काय की ह्याच्यात करू तळू. त्याच्यात आपण हे करणार आहोत ना नंतर, याच्यात काय करणार आहात का? नाही याच्यात काय नाही करणार, त्यात लावायची हंडीत. आज हंडी दही हंडी नाही. हे बघा, आपण भात असा कुकरात का शिजवू नये ना तो तुमका दाखवते. हे बघा, हे सगळं जो फेस येता ना तो आपल्या आरोग्यासाठी खरं तर चांगलं नसतं. बारीक कर तांदूळ येते. हा, हे बघा, हे सगळं जो फेस, डाळ, तांदूळ, कडधान्य सगळ्यांचा असो फेस येतं. ह्यो फेस खरा म्हणजे ना असं वर करून ना काढून टाकून देऊ. आता हे बघा, हे मी कुकरचा भांडा घेतलाय आणि त्याच्यात ह्यो फेस येताना तो असं काढून देते.
तुमका एकदा जर कुकरात भात कसं शिजवूया ना ते तुमका दाखवतो प्रमाण. कुकरात नाही, हा, टोपात. कुकरात नाही टोपात. हा, टोपातलो आता भात. कुकरचं डब्बो दिलं म्हणून हे झालं. टोपातलं भात कसं करूया, कारण खरंच आहे आपण टोपातलंच भात आरोग्यासाठी चांगलं असतं. हे कुकर इले ना आणि सगळा काय म्हणतात ते आपणाक सगळा टोपातलो शॉर्टकट. भात गावी खातास की नाही ते तुम्ही लाईव्ह मध्ये सांगा. आम्ही तर गावात गेलो काय तोच भात खातो हं. टोपातलो भात, उकड्या तांदळाची पेज, परत आमच्याकडे तर अजूनपर्यंत तरी ती मडक्यात करत असायची पेज. आमचे राजे इलेले आहेत उठून. त्याची होतं हवा हे. जाते की काय? नाही ना. होय अगो लाईटर. तुम्हीच घेतलेला ना मगाशी. हा बघ, मला असं वाटतं त्याची हवा जाते. बघ कुठून. नाही येतोय, आलाय. प्रेशर आलाय. किती टक्के शिजवायचं इथे? 75, 80%. 80. भात पण पूर्ण शिजव सारखं नाही. आता हय मी काय करतोय, ह्यो कांदो ना सगळं तळून घेते. कांद्या आता एक तुमका वहिनी खरी सत्य परिस्थिती सांगते. आता मी हे कांदे ना बिंदास 2 कांदे चिरले का तर खूप स्वस्त असत म्हणा. जर हेच कांदे वाईज 2-3 रुपयां महाग झाले ना तर आपण बोलतो अरे कांदे महाग झाले. पण तुमका सत्य परिस्थिती माहिती आहे का शेतकऱ्यांची, जो ह्यो कांदो पिकवता त्यांच्यासाठी ह्यो 1 किलो कांदो किती रुपयान असता माहितीये तुमका वहिनी? त्याका काडी 1 रुपया पण नाही. काडी मोलाचो एकदम भाव इलेलो असा. म्हणजे म्हणतात ना त्याका 1 किलो कांदो पिकवण्यासाठी शेतकऱ्याक 10 ते 15 रुपये लागतात. पण जेव्हा ते बाजारात विकूक जातात ना तेव्हा त्यांना 1 रुपयात सुद्धा गावना नाही. आणि तुमका माहिती आजकाल मी तुमका सांगले ना मी ऑनलाईन शॉपिंग करतोय त्याच्यामध्ये ऑनलाईन शॉपिंग मध्ये जर तुम्ही गेलात ना तुम्ही 400-500 रुपयाची शॉपिंग केला तर तुमका ना स्वस्त कांदो गावतो. आता बहिणी जरा बाहेर गेले तुला काका चॉकलेट देणार आहेत, बोलवलंय. मम्मा पाहिजे. आता बघा अरे मी गॅस बिझी आहेत आपले. भात होत आलाय त्याला आता बंद करावं. तो गाळून घ्यायचा आहे ना सरोज. आज आपण परब किचन मध्ये करतो बिर्याणी, फणसाची बिर्याणी. मी काय शोधतोय? झारू. आता हे बघा ह्यो भात ना जवळजवळ असं बघू हा झालेलो हा. ह्याच्यापेक्षा जास्त शिजव सारखं नाही कारण आपण हे का बिर्याणी दम देतलो ना म्हणून. चला आपला भात ना इथे 80%च फक्त शिजवायचा. जास्त शिजवला ना तर ही बिर्याणी होऊची नाही. भात त्याचा मोकळं मोकळं झालं पाहिजे. आता तो कांदा आहे ना तो मी सगळं हे तळून घेते. मी तोपर्यंत भात गाळते ना. खाली काय घेतलं काय त्याचा डबो ठेवू? हा डबा ठेवा. डबा राहणार तर नाही, इथेच मागेच घ्या गाळायला. थोडासा घाल, बाकीचा इथे घाल. बाकीचा ह्याच्यात घाल. बस इथे पडेल पाणी डब्यात तेवढं. परत ह्या ह्याच्यात पाणी द्यायचं. गरम गरम गोष्टी असतात ना तेव्हा जपून. हो. तो भात जास्त नाही 80% जसं आम्ही सांगितलं ना. पण खडे मसाले घातल्यावर एक सुगंध बघा काय येलो. एक तो त्या आपल्या बासमती तांदळाचो आणि त्या खडे मसाल्याचो मस्त सुगंध येईल. आता शेती होईपर्यंत होय आपलं कांदो सुद्धा तळून होतलो. ही बारीक आहे काय गो गॅस? बस झाली तेवढी. झाली शेती होईल. माझ्या मी बारीकच ठेवलेली, बारीक वर बारीक केलेले, आता मोठी केलंय. गडबडी आज किती दिवसांनी आमचे तिन्ही गॅस फुल झाले. मोठी रेसिपी म्हणून. तर आता मगाशी मी जसं विषय सांगत होती कांद्याचो, तर आपण ऑनलाईन शॉपिंग करताना ना आपण सरळ 500-600 रुपयाची शॉपिंग केली ना वहिनी
की कांदो तुमका 1 रुपयामध्ये गावता 1 किलो कांदो. म्हणजे खरंच सांगते कांद्यात भाव अजिबात नाही. पण जो पिकवतो शेतकरी म्हणजे खरंच तुमका सांगतोय आज शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे ना ती खरंच खूप वाईट आहे. लोकं उगाच म्हणतात की शेती सोडल्याने आता हे आपण शेती बंद करूया. उगाच असे शेतकऱ्याक दोष देत राहतात, की "अरे आजकाल शेती कोण करता? कोण करता? गावात गेलात काय बघा." अरे पण शेती केल्यावर त्याचा शेतकऱ्याक त्याचा नफो तरी गावं, प्रॉफिट तरी फायदो गावं. गावाक होयो. हां, म्हणजे त्याचा कसं उत्साह येत ना. आता तुम्ही कांद्याचंच एक उदाहरण घेतला तर तुम्ही ₹10 ₹15 लावतालेत 1 किलो कांदो पिकवण्यासाठी आणि दिवस-रात्र तुम्ही मेहनत करतालात. आपलं रक्त गाठून शेतकरी बोलतात ना, एकदम जीवापेक्षा लहान मुलाला जसं लहानाचा मोठा करतात ना, तसं हो ते कांद्यात फळ हे हातात करतं येईपर्यंत येईपर्यंत. त्याचा हां. जीवात जीव नसता आणि त्याची परत जपणूक पण किती असता. एक तर आपली जनावरं असतात त्यांच्यापासून पण कांदो पण उधळून घातल्या हां. बैलां तरी त्याची वाट लागतात. त्यात भूस पावसाची भर असतं, असता. काय असतं, भूस पण हां, लागतात ना भूस शेळचा. असतात. असं म्हणजे हां, खूप साऱ्या गोष्टी असतात ज्याच्यामुळे तेवढी कांद्याचं त्याची नुकसान. जपणूक करूची हां. असता. आणि एवढा सगळा केल्यानंतर जेव्हा शेतकऱ्याक तो कांदो म्हणजे हातात येता, बाळता असं म्हणतात ना, म्हणजे त्याच्यानंतर तो जाता बाजारात आणि बाजारात गेल्यानंतर जेव्हा त्याला कळतं, की अरे आपलं ह्यो 1 किलो कांदो फक्त ₹1 आणि तो पण लोकं रडत-रडत देतात. म्हणजे अशा आनंदाने नाही, की ₹10 ₹15 ₹20 मग त्याच्या डोळ्यामध्ये किती अश्रू येत असतील विचारा. म्हणजे जी गोष्ट आपण हो. प्रॉफिट म्हणजे बोलतात ना नफो ह्या गोष्टीमधनं हे जे पैसे शेतकरी कमवणार त्याच्यामधनं ते मुलाचं शिक्षण करणार, मुलीचं जर त्यांचं लग्न असेल तर लग्न करणार किंवा त्यांचं ऑपरेशन असेल तर ऑपरेशनसाठी पैसे जमा करणार. म्हणजे जीवनामधले त्यांना काही गोष्टी घ्यायच्या असतील, औषध पाणी असेल, त्यांचा आजारपण काढायचं असेल, तर त्या सगळ्या गोष्टींचा जो गोष्ट खर्च असतो ना, तो त्यांचा ह्या कांद्याच्या उत्पन्नावर असतं. आणि जर तोच कांदा त्यांना आपणाक स्वयंपाक करताना फक्त चिरवताना रडवता, रडवता. पण त्यांका त्यांचा तो उगवताना आणि त्यांचं नंतर पोटच त्याच्यावर असता. हां. बाकीचे खर्च तर येईलच, पण ते खाताले काय जर तुमची पिकाचे पैसेच नाही हातात इले तर. आणि हे खरंच हां, म्हणून तुमका सांगते जर शेतकरी जगवचो आहात ना आणि त्यांका खराच शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद दिवचा असतात ना, तर तुम्ही खरंच सांगते शेतकऱ्यांचा जो माल आहे ना, त्याका योग्य भाव द्या. ते कमवू दे. आपण नाहीतर मोठमोठ्या मॉलमध्ये जातो, भाव न करता जिथे जी प्राइस टॅग असते ना, ती उचलतो आणि गोष्ट घेऊन येतो. काय का तर करत नाही आपण. हां, का तर ती ब्रँडेड वस्तू आहे ना, हां. आपल्या स्टेटसची गोष्ट वाटतं, पण असं नसतं. हो. जी गोष्ट नाहीतर एकही शेतकरी रवाचो नाही. आणि जे आता म्हणतात ना, थोडेफार जे शेतकरी रवले, जे शेती करतात मनापासून, फक्त नफ्यासाठी नाही, पण आवड आहे, त्यांची परंपरा हा, म्हणजे करत दिल्या म्हणून करतात. त्यांच्यासाठी तुम्ही ना खरंच शेतकऱ्यांकडनं माल घ्या, त्यांच्या वस्तूची योग्य किंमत द्या. कारण त्यांना त्यांचे आनंद, त्यांचे खर्च, त्यांच्या सगळ्या गोष्टी मिळू दे. हीच खरंच मी सांगते त्यांची खूप वाईट परिस्थिती आहे आपल्या महाराष्ट्रात. चला आता कांदो होय दिलो. तुमचे काय मतं असतील तर खाली तुम्ही कमेंट करून सांगा. कारण तुम्ही पण तर कांदो स्वस्तच घेत असाल ना. आता उन्हाळ्यात कांदो स्वस्त दिलो ना. किती रुपये माहितीये कांद्याक भाव सध्या? होलसेल मार्केटमध्ये कांद्याक सध्या भाव आहे 1 किलोला ₹15. मग तुम्ही विचार करा त्या शेतकऱ्याकडनं त्याने किती रुपयाला आणला असेल. जर रिटेल आणि होलसेलमध्ये ₹15 असेल तर त्याला ₹10 सुद्धा सुटणं मुश्किल आहे. त्याच्या खिशात किती इले असतील. हां, आता काहीच नाही. घेणाऱ्यानं सगळा लावल्या नसणार. हां. तुझं टॅक्स लावल्या नसतात. परत तो वाहन खर्च, वाहनाचा हे खर्च ते सगळा सगळं. लावल्या नसतात. म्हणूनच तो कांदो आपल्या चिरवते वेळी रडवता. पण असं शेतकऱ्याक कसो रडवता कांदो. आज आपण बनवतोय फणसाची बिर्याणी आणि आज आहे मदर्स डे. आईसाठी केलं फणसाची बिर्याणी. बिर्याणी. आपण आता हे फणस आहेत ना, एका शिट्टीवरच फक्त उकडवून घेतल्या, जास्त नाही. कारण ते अगोदरच आपण मॅरिनेट करून घेतले, फ्राय करून घेतले. तुम्ही दुसऱ्या पद्धतीने पण फणसाची बिर्याणी छान होऊ शकता. तुमची कुठली पद्धत असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पुढच्या वेळेला आम्ही ती ट्राय करतो. तू कमेंट नाही वाचला आज. हां. मुस्तावल्यानी नाही काय तर त्यांका कळू दे तरी आमका पण काही ना बघतास ता सुद्धा सांगा. आवडता आमका तुम्ही इथून इथून बघतास आणि आमच्या रेसिपीची वाट बघत असतास ता पण आमका खूप आवडता की बाबा आम्हीच माफ करा आम्हीच येत नाही वेळेवर कधी ना कधी काय ना काहीतरी कारण येतं. आता ही रेसिपीची तयारी करूकच आमका 20 मिनिटात थंय गेली त्यामुळे आम्ही आज उशिराने इलो. कारण सरोज म्हणाल्या ना आम्ही पहिल्यांदाच करतो त्यामुळे
खालं Live- बसव. live हा मध्ये लाईव्ह मध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा करतोय. त्यामुळे माहिती हा. नाही की कसं लाईव्ह पहिल्यांदा नाही करत हो, फक्त ही बिर्याणी बिर्याणी लाईव्ह मध्ये पहिल्यांदा करतो. त्याच्यामुळे ते मॅनेजमेंट थोडं काय चुकलं असेल, वेळ खाला गेला असेल तुमचा, तर त्याबद्दल माफी मागते. आता सविताने लिहिलं, मी फणस बिर्याणी 2 वेळा बनवली होती, पण वेगळ्या प्रकारची बनवली होती. शर्मिनाने लिहिलंय हाय, प्रियांका देसाईने हाय लिहिलंय, नीना पाटीलने पण हाय लिहिलंय, प्रीतीने पण हाय लिहिलंय. तसे बऱ्याच जणी बघतायत, बरेच आतापर्यंत 26 लाईक सुद्धा इले हा. त्याच्यानंतर आज काय स्पेशल, तर आपली फणस बिर्याणी. नेहाने लिहिलं व्हॉट इज दिस रेसिपी. आज आपण करतोय कोकणामध्ये मालवणी लोकांची आमच्या स्टाईलची फणसाची बिर्याणी. खा चमचमीत अशी. आम्ही मालवणी करतो आज फणसाची बिर्याणी. सुजाताने लिहिलं श्री स्वामी समर्थ. आरती सावंतने लिहिलं डोंट टेल मी व्हॉट यू कॅन गेट इट फॉर 1 रुपीज इन ऑनलाईन शॉपिंग. इट कॉस्ट 20 रुपीज पर केजी. वी ब्रॉट न्यू ऑनियन फॉर 80 रुपीज पर केजी आफ्टर दिवाळी. दे कॉस्ट 100 to 150 रुपीज पर केजी. हा ते तर दिवाळीच्या नंतर. आता वरूचो कांदो ना 20 रुपयाने इलो. पण कारण- ह्योच हा. जुनो हे म्हणजे हेच शेतीतलो कांदो डायरेक्ट जो येतो ना तोच हा. कांदो. आता आपण ह्यो फ्राय झालेलो हा. आता मी ह्यो काढून घेते. जेवढं वरती जो लावचो आहे ना तेवढं. तो बरिचसा तो कांदो. आता ह्या गरम तेल, आता ह्याच्यात घालूया आपण आपले ते उरलेले सगळे खडे मसाले. आपण ही जर भात थंड होऊ देऊया. जेवढं भात कधी पण ना बिर्याणीचं थंडच असलेलो पाहिजे हा. मी वायच एका ना नेऊन पंख्याखाली ठेवते हा. असं पसरव चमच्यान असं हे कर, काट्यान कर, काट्यान. जास्त पण हे करता नाही, नाहीतर भात तुटायचो. त्याका वायच थंड होणे तरी बऱ्यापैकी होतो काट्यान त्याका मोकळं करूया. नाही तर उलटो चमचो घे बारको, उलटो फिरवलंच तरी चालत. चला, कोणाकोणाक नाही खाल्यानी आज ज्या ताईंनी खाल्यानी त्यांना पण आमंत्रण. परत किचन मध्ये यावं, आज फणसाची बिर्याणी हा. नाही खाल्यानंतर बनवून खाण्यासाठी तुमका रेसिपी. नाही खालास तरी पण बनवून खावा. अजून फणस येतात. वटसावित्री पर्यंत फणस कच्चे गावतात. वटसावित्री किती आहे अजून खूप महिना. 26 जूनला काहीतरी आहे ना. तोपर्यंत आपल्या फणसाची बिर्याणी एकदा तरी करून घाला. आणि नाही केलास तर आज यावा. परत किचन मध्ये तुमका आमंत्रण असं मदर्स डेचा. सगळ्या ताईंना, आईंना, दादांनी पण रागवू नको, ते पण येऊ शकतात. हे बघा, हा हा हा. मस्त कॅमेरून येतंय. मी तोपर्यंत त्याच कांद्यात जर असं ठेवलेलं आहे, टोमॅटो घालून घेतलंय. आणि आता घालते मी सगळे आपले हे उरलेले खडे मसाले जे त्यांना भातात घातले ते. कसा दालचिनी हा, बडीशेपा, थोडासा जिरा आणि काळा मिरी आणि लवंग. परत परत सांगणार नाही, तुमच्याकडे जे खडे मसाले असतील गावतील ते घाला. सॉरी हा, मला तो ठसका लागला. हे बघा, आपला फणस मस्त उकळलेला आहे. तिथे आपला भात सुद्धा 80% शिजून घेतलेलो असा. काटो काय केलं गो, त्यात घुसूर घुसू गोया. आता ह्याच्यात आपलो बिर्याणी मसालो पूर्ण 1 चमचा भरून, मगाशी थोडासा वापरलेला. आता जे फणस आपण शिजवून घेतला ना तो मी घालून घेते याच्यात. हा हा हा, मस्त सुगंध आलेला आहे. काटो खाया गो. हे घ्या. एका शिटीमध्ये आपलं फणस उकाळलं. हो बघा, मस्त ना. म्हणजे असं तळून घेतलास ना तर तुमका काय गरज नाही जास्त शिजून घेऊची. असं छान सुगंध सुटलेला मस्त.
त्यात ते वाईच पाणी दे गरम. हे बघ ह्याच्यात होता ग्लासात खरा घेतलेले. कुकरात ओतलं काय गरम झालं ना पाणी? गरम होतो कुकर. हा. हे घ्या. त्यातच लावूया हंडीत हम्म. की ह्याच्यातच घालू भात? सांग काय ता. हंडीतच लावा ना, मी तेल हा. घालून ठेवलंय. ये मग अंडी घेऊन ती टीप दे मातीच्या भांड्याची. हम्म. आता ही बघा, ह्या मी मातीचा भांडा घेतलाय हा. तर ह्या मातीचा भांडा वापरतानाची एक टीप आहे, ह्या कधी पण ना खाली भांडा, म्हणजे असंच आपण कसा कढई वगैरे धुतली काय अशीच लगेच गॅसवर चढवतो ना, तसं करू सारखे नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये अगोदर फोडणीत देतात ना, ते तेल किंवा पाणी किंवा काहीतरी अशी जलपदार्थ ह्याच्यात घालू आहे, नाहीतर ह्या भांड्याना तडाखताला. म्हणून आता अगोदरच मी हे बघा ह्याच्यात ना 2 चमचे तेल घालून ठेवलंय, जेणेकरून ह्या भांडा तडकासारख्या नाही. हे मातीच्या भांड्याची टीप आहे. जर तुम्ही मातीची भांडी वापरत असाल ना, तर हुतूर ती सगळीकडे लावून घ्यावा हा. असा. सगळीकडे असा लावून घ्यावा. हे बघा तुम्ही तूप जरी चोळलास ना तरी चालत, असं सगळीकडे लावून घ्यावा. ह्या बघा मला जितका जमला तितपत मी चोळून घेतलंय. आता या भांड्यात आपण थर लावचे आहेत ना, नंतर त्याका ह्याच्यावर दमवर ठेवची आहे. आपली ही फणसाची बिर्याणी. आणि बघा आपले फणस शिजलेले आहेत. शिजले आता मस्त जास्त पण शिजले. ढवळू नका, म्हणजे झालं आपण ते मस्त. कुकरात लावून घेतले ना त्याच्यामध्ये. भात पण आपलं हा. शिजलेलो. आता रेसिपीचो शेवट इलो. तरी पण जाऊ नका. जाऊ नका. आता एका बघा ताईने जे म्हणाले ना की दिवाळीत कांदे 100 ते 150 होतात, पण असं होत नाही सर्रास. एकदा दोनदाच झाल्यात, कारण गेल्या वर्षी तर कांद्याचे तेवढं भाव होतो, 20 नाही तर 25 रुपये. त्याच्या वर काय भाव जाऊ नाही. त्याच्यावर फक्त गेले तर 40 पर्यंतच गेलेले माका असा अंदाज हा. हा. त्याच्यावरती नाही गेलेलो गेल्या पण वर्षी. आम्ही जी परिस्थिती सांगतोय ना, ती आजची परिस्थिती, म्हणजे आज जेव्हा शेतकरी कांद्या पिकवल्यानंतर जेव्हा बाजारात घेऊन जातोय ना आपला माल, तेव्हाची परिस्थिती तुम्हाला सांगते की खरोखरचो आजच्या परिस्थितीमध्ये कांद्याक 1 रुपयो भाव हा शेतकऱ्यांसाठी, हा प्रति किलो. त्याच्यामुळे आज आपली काय करतोय आज आपली फणस बिर्याणी. आता हे बघा भुतूर आता खाली ना मी आधी फणसाचे लाईट घ्या. आता घालूया आपण भात. सरळ चमचो देतो. हे घ्या. हे बघा एक थर लावून घेतलंय गरम गरम, आणि मडक्याचा जो सुगंध येता ना पहिल्या पावसाचो तसो. भात पण बरोबर अगदी सरोजनी 80% शिजून घेतलेलं आहे. हे असं पसरवून घालते. बरीचदा वरती घालूच असता हो. शेत तयार होतं. आता तुम्हीच सांगा, बरिस्तो वरती घालूय की मध्ये घालूय? तुम्ही कमेंट करून सांगा. माझं तर उत्तर हा बरिस्तो वरच वर घाल. घालूय. कोथिंबीर पण- बरिस्तो आणि पुदिन्याची पानं अशी वर टाकतात. पण तुम्ही पण सांगा की आता बरिस्तो एक काय लेअर घालतो? झाली, आता दुसरी लेअर. 2 लेअरची बिर्याणी आपली फणसाची. पण एक सुगंध छान येता ना, जसा या मडक्या ना एकदा एकदा मी तुमका सांगा, एकदा मी फणसाची बिर्याणी करू होते हा. म्हटलं पहिल्यांदा एकदम जोश मध्ये म्हटलं आज मागा फणसाची बिर्याणी करून नवऱ्या घालूचीच हा. आणि मी काय केलं माहितीये, ऍज युजल आणलंय कच्चो फणस बाजारातून साफ करून, जवळजवळ 1/2 किलोच होतो. म्हटलं दोघांसाठी बस झाला ना. आणि नंतर मी फणस मस्तपैकी शिजवून जशी गावात फणसाची भाजी करतात ना, तशी हिरव्या ह्याच्यातली मिरची मधली मस्त हळद बिळद घालून पिवळ्या ह्याची भाजी बिजी केलंय. आणि भात बीत बिर्याणीचं मस्त, तो तर शिजवण्यामध्ये मी एक्सपर्ट आहे हा. तो सगळं झाला, सगळं प्रकार झालो. आणि मी नंतर बिर्याणी माझ्या नवऱ्यासमोर दिलंय. नवरा बोलता या काय सुक्या म्हटलं अरे बिर्याणी, बोलता भाजी आणि भात मिक्स करूनच काम घालूचा होता. तर माका अगोदरच सांगा तर मी डाळ बाहेरून मागवलं असतंय.
अशी गंमत झाली. त्याच्यानंतर मला कळला गो पण की फसले नाही की काय? आज मटन बिर्याणी की चिकन बिर्याणी? नाही. पण त्याच्यानंतर मला कळलं, की बिर्याणी करताना ना ओलावा होयो म्हणजे एकदम पण असा ग्रेव्ही सुक्या-सुक्या टाइप. करू सारख्या नाही, ग्रेव्ही सारख्या करूया. तुमच्या बरोबर सुद्धा अशी फसगत झालेली की नाही, ती नक्की कळवा हां खाली. आणि त्याच्यानंतर भाताचा सुद्धा तसाच असता. हो. एकदा एकदा मी हा भात मस्तपैकी शिजवून घेतलाय. दुसऱ्या वेळची चिकन बिर्याणीची गंमत हां. मस्त भात म्हणजे एकदम टकाटक 100% भात शिजवून घेतलाय. आणि नंतर चिकन-बिकन मस्त शिजायला चिकन तर शिजवण्यामध्ये माझा हात पण धरू शकणार नाही हां. त्याच्यानंतर मी आधी बिर्याणी केलंय आणि झाला काय सांगा? दम तो बिर्याणीमध्ये जो भात होतो ना, तो चिवट रवलो. म्हणजे त्याच्यात पाणी रवला. मी पूर्ण गाळूक नाही आणि त्याला थंड करूक नाही. हां, बघा असं सुटसुटीत करूक नाही. त्याच्यामुळे त्याची झाली खिचडी. तर नवरा बोलला, "ही काय चिकनची खिचडी?" अशा गमती-जमती किचनमध्ये होतात हां. होतात. केला तर काय बावला नाही तर केला. आता तशातली गत आता होतात. बघा हा भात कसा सुटसुटीत झाला. याच्यासाठी एक तांदळाची पण टिप्स असता. तुम्ही हं. तांदूळ एकदम सगळ्यात जुने बिर्याणी जर तुमका करूची आसात, तर काय-काय तांदळ लिहिलेलं असतात माहिती एकदम ओल्ड एज राईस याचं असेच तांदूळ घ्यायचे. ओल्ड एज राईस म्हणजे एकदम जुना 2-3 वर्षापासूनचा ठेवून तांदूळ केलेला तांदूळ असतो ना, तो. अशा 2-4 टिप्स मला माहिती होत्या त्यामुळे तुमका सांगल्या. माझ्या तो स्वतःच्या भिजत कसं अनुभवावरून. घालायचो, परत तो भिजत हां, किती वेळ ठेवायचो, अर्धा तास. शिजवून हं. किती वेळ घ्यायचो, तरच तुमचा हे असो दाणेदार, खळखळीत, सुटसुश सुटसुटीत, एक-एक दाणो अक्को-अक्को गावतलो. नाहीतर थोडासा मग तूप टाकू गया सरोज नाहीतर मग तुमचं काय होताला माहितीये खिचडी भात होतो आणि त्याका झाकण काय काचेचा ह्या बसा हो. बसता, बसता, बसता. म्हणूनच त्या बाजूक ठेवलेलं त्याच्यासाठीच त्या ठेवता. आता तूप सोडून घेऊया हां. हां. तसं तुमका माहितीये आणि बिर्याणीमध्ये ना केवड्याचं पाणी पण घालतात. हो. आणि माझी मैत्रीण आवडत एकदा असत तर. हां, तीच हां. गंमत तुमका सांगायचं. माझी मैत्रीण मीना असा ना, ता इल्लला आणि माझ्या लेकाचा बर्थडे होतो, भार्गवचं पहिलं बर्थडे आणि आम्ही बाहेरून बिर्याणी ऑर्डर केलेली आणि त्याने ना हिला आणि ताव मारून खाल्ल्यान आणि नंतर मी त्याला फोन केलाय, "काय गं पोहोचलंय काय घरात?" 9-10 वाजता. तर मला बोलते, "अगं सरोज गंमत झाली. स्टेशनपासून घरापर्यंत माका जाऊ दे काय झाला तर झाला त्याचा." कारण त्याला केवड्याचा जो वास होतो ना, त्याची होती ॲलर्जी आणि त्याला माहीत नव्हता. असता एकेकात. हां. म्हणून आता आम्ही ह्याच्यात काय घालत नाही आहोत. तुम्ही घालू शकतास, केवडा घालू शकतास, रोज केसर हां, हां, केसर, केशर दुधात भिजवून 2 चमचे दुधात फूड भिजवून घालू कलर. शकतात. फूड कलर पण घालू शकता. ऑरेंज असेल, ग्रीन असेल, मग ते छानच दिसेल अगदी. दिसेल. बघा यमक कसा जुळतात. आता आपण सगळं उचलून घेऊया. आपल्याला काही जास्त वेळ त्याला दम नाही द्यायचा आहे. चला. तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर नक्की डबल टॅप करा. आणि तुमच्या काही टिप्स असतील बिर्याणी कुठून विषयीच्या कुठून बघता आणि तुम्ही बिर्याणी आधी कधी खाली, बनवून खाली, या वर्षी खाली की काय? ती पण सांगा. गावच्या फणसाची, दारातल्या फणसाची, बाजूवाल्याच्या फणसाची, चोरलेले फणसाची की सारखी ऑनलाईन फणसाची. हां. ती पण सांगा. नक्की कमेंट करा. आम्ही वाट बघतो आणि जसे आपण म्हटलं ना, की जशी ज्याची चांगली कमेंट असेल ना, त्याची कमेंट आम्ही स्क्रीनशॉट घेऊन नक्की वाचू. आता हंडी घेतल्यावर काय पान घेऊ गया. पान आणलं असता. हां. तर आपण पानामध्येच काढूया. बघा सगळ्या गावच्या सारख्या. आज खूप आठवण येतं आपली. काय सांगू राणी मला गाव सुटना. राणी कोणाक म्हणाला काय माहिती, माका म्हणाला काय काय तुमका माहिती. तुमका आता यांका बोलायचं असतं ते राजा बोलले असते ना. ताच म्हणतोय. येऊ तर असं असं कापून घेतलो ना म्हणजे काय होईल आपला पान व्यवस्थित रवात. असाच रवान दे की अर्धा करू सरोज की अख्ख्या रवान दे. अख्ख्याच रवाने ना आपण मस्त अशी त्याला अशी पानभर अशी बिर्याणी करूया. पान कर. झाली आहेत आता 5 मिनिटं. नेहाल इथे मराठीत मेसेज असतो तुम्ही इंग्लिशमध्ये बोलता. हो माझ्या मोबाईलमध्ये सेटिंगची गडबड झालेली आहे आता त्याच्यामुळे असं होतं. आता वहिनी जो मोबाईल घेऊन येलाय
कंचन लिहिताय गाव कुठचं तुमचं लाईव्ह इन श्री स्वामी समर्थ. ओके. आमचा गाव ह्या कणकवली श्रावणगाव श्रावणगाव. मालवणमध्ये येता. मराठी मेसेज तुम्ही इंग्लिशमध्ये का वाचता? आरती सावंत. तेच माझ्या तिच्या सेटिंगची मोबाईल गडबड मध्ये झाली आहे. सेटिंग ही झालेली आहे त्यामुळे ते इंग्लिश मध्ये वाचते. स्मिताने लिहिलं काय बनवलं आज? आपण बनवलंय फणसाची. हा, माझ्या तर तोंडात खरोखरचं पाणी येईल हा. तुमच्या सुद्धा त्याच्या येताला? तोंडाकीला पाणी. सगळ्या युट्यूबकरांनी करा सबस्क्राईब. आणि आज आम्ही मालवणी केली फणसाची बिर्याणी. नी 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 नी. निपाणी. झाली असत ना गो. हो, सगळ्यांचं हो. आपल्या युट्यूब झाली. परब किचन लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आज आपण केली भरपूर मोठी रेसिपी होती. आमची बडबड सकट पण आणखीन मोठी झाली असेल. आवडली असेल तर स्क्रीनवर नक्की डबल टॅप करा. अजून जाऊ नका. आता आपली हंडी इथे येणार आहे आणि आपली गरमागरम बिर्याणी मस्त अशी. बस झालं तेवढा दम दिलेला. तू कारण पिताळला ना. हा, आणि पिताळला तर मातीचं हे. भांड कसं जास्त वेळ गरम राहतं रे. तू पिताळला आण. चला आता त्याच्यासाठी मला एक हे घ्यावं लागेल. तुमका बघूचा असत तर तूप ठेवायचा घट्ट आणि ता घालायचा मग त्याच्यावर ना कळता. तरी जरासा घे बाय गरम आ. म्हणूनच मी कपडाच घ्यायला गेलेली. हो. नाहीतर ते भांड हातातनं सुटायचं. झाकण काढून उचल. मातीचा भांडा बाबा जपून. काय काय भांडी प्रेमाची असतात. आत्ता स्टील नाही तर जर्मन असताना तर हसता उचललं असतं. पडला तरी काय नाही. आता ही पण एक पद्धत असा हा. थर लावलेली बिर्याणी कशी उपसायची. हा. नाहीतर वर एकाच भातच गावता आणि एकाच चिकन काय फणसाचे तुकडेच गावतले. मग कशी उपसायची एका हातेन. एका हातेन म्हणजे कशी अशी बघा अशी. एका हातेन उचलायची. ये गो हळूच ये. सगळा का घेऊन या. घे बाय हात थरथरता माझो. तरी भुतूरपर्यंत नाही गेलो चमचो. तरी खालचो थर जरासो इलो. दुसऱ्या थरापर्यंत खालचो थर जरासोच इलो. पण एक सुगंध जो येता ना. वरचो. हे पडा नको रे. हय पड पानात. आता सुका भात घालूया आपण. घालूया ना अजून. पान तर मोठा घेतलं. हा बघा आपले हे कशाचे तुकडे. फणसाचे. बिर्याणीचे. बिर्याणीचे तुकडे नाही फणसाचे तुकडे. फणस बिर्याणीचे तुकडे. दोन्ही कॉम्बिनेशन होऊन जाऊ नये. फणसा काही राग नको आणि बिर्याणी काही राग नको. हे बघा अशी एका हातेनेच काढलेली असा बिर्याणी. सफेद भात व्हावा ना वैरू कडेचो घेतोय हो बघा. चला वाटता की नाही. आणि सुगंध तर इतकं अप्रतिम इलेलो आहे ना. मी तेच पत्ता शोधत होते माका खै हो बघा ही सर मी आता टाकली. त्या भाताच्या पाण्यात होतो ना. ह्याच्यात फोडणे घातलेलो हे तेच पत्ते हे झालो. घुसव असो. आता ह्याच्यावर पुदिन्याची पानं कोथिंबीर आणि वरतून असा लिंबू पिळून मस्त अशी फणसाच्या भाजीत लतपतलेली फणस बिर्याणी. आता ही रेसिपी जर तुमका आवडली असाल तर काय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करूक विसरू नका. लाईक कसा करूचा माहिती असा ना गाववाल्यानो. स्क्रीनवर डबल टॅप करूचा असा. आता वाईच खाऊन दाखवूया जाता जाता. तसा माझा पॉट ना भरलेला. असं म्हणतात की पॉट रिकामी असत ना तर ती गोष्ट चांगली लागतात आणि खाऊक पण मजा येतात. असाच उचल. ह्यो बारको आहे ना नाही तर ही घे. बरीच तो भरपूर गेलो. एक नंबर. ता खाता पण हय माका सुगंध जो येता ना त्यानाच माझा पोट भरला. मस्त मजा येईल. आवडली असत रेसिपी तर स्क्रीनवर पटापट डबल टॅप करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा परब किचन नेहमी बघत राहा. चला, अशा प्रकारे भेटूया दुसऱ्या रेसिपी